पुढचा पार्ट पाहू. EMDचा आपण नेक्स्ट पार्ट पाहू आता. फर्स्ट ॲट ऑल आपल्याला काय बघायचं आता, प्रिन्सिपल प्लेन्स. बरोबर, प्रिन्सिपल प्लेन्स आणि प्रिन्सिपल ट्रेसेस. आता प्रिन्सिपल प्लेन म्हणजे काय? आता प्रिन्सिपल प्लेन्स किंवा प्रिन्सिपल जे ट्रेसेस राहतात, कुठलाही एखादा ऑब्जेक्ट आहे, हा तुम्हाला एक ऑब्जेक्ट दिसतो, या ऑब्जेक्टवरती जर सिंगल फोर्स किंवा सिंगल ट्रेस पडल्यानंतर ना आपण कसं कॅल्क्युलेशन करायचं या गोष्टी आपण शिकलेले ऑलरेडी. बरोबर, आता आपल्याला काय बघायचं, जर एकापेक्षा जास्त, दोन किंवा त्यापेक्षा जास्त असणाऱ्या ट्रेसेसला तुम्ही काय म्हणता, प्रिन्सिपल ट्रेसेस म्हणता, आणि ते ॲक्ट झाल्यानंतर तुम्ही कसं कॅल्क्युलेशन करता ते आपल्याला बघायचं आहे. ठीक आहे. ॲक्च्युअलमध्ये जो प्रिन्सिपल ट्रेसचं नॉर्मल जी डेफिनेशन राहते, बरोबर, प्रिन्सिपल प्लेनची आणि ट्रेसची. फर्स्ट, द प्लेन ऑन विच ओनली नॉर्मल ट्रेसेस ॲक्ट. नॉर्मल ट्रेसेस म्हणजे का, सिंगल एक ट्रेसेस म्हणजे सिंगल फोर्स ॲक्ट होतो ना, तेव्हा जो ट्रेसेस तयार होतात, बरोबर, त्याला तुम्ही काय म्हणता, नॉर्मल ट्रेसेस म्हणता. कुठल्याही प्रकारचा शेअर ट्रेसेस त्यात ॲक्ट होत नाही. शेअर ट्रेसेस म्हणजे काय, एकापेक्षा जास्त ट्रेसेस इक्वल आणि अपोजिट असल्यावर त्याला तुम्ही काय म्हणता, शेअर ट्रेसेस म्हणता. बरोबर, इज कॉल्ड ॲज प्रिन्सिपल प्लेन. हे जे प्लेन आहे त्या प्लेनवरती फक्त नॉर्मल ट्रेसेस ॲक्ट होतात, कुठल्याही प्रकारचा शेअर ट्रेस नसतो, त्यांना तुम्ही प्रिन्सिपल प्लेन म्हणता. द मॅग्निट्यूड ऑफ द नॉर्मल ट्रेसेस ॲक्टिंग ऑन द प्रिन्सिपल प्लेन इज कॉल्ड ॲज प्रिन्सिपल ट्रेसेस. ठीक आहे. मॅग्नेट ऑफ द नॉर्मल ट्रेसेस ॲक्टेड ऑन द प्रिन्सिपल प्लेन, ज्या प्रिन्सिपल प्लेनवरती तुमच्या एकापेक्षा जास्त, उदाहरणार्थ इथे तुम्ही बघत असाल, बरोबर, सिग्मा एक्स आहे, सिग्मा वाय दोन आहेत. सिग्मा एक्स आणि सिग्मा वाय हे तुमच्या काय आहेत, दोन ट्रेसेस पडलेले आहेत. त्याच्या इक्वल सिग्मा एक्सला इक्वल सिग्मा एक्स आहे, सिग्मा वायला इक्वल सिग्मा वाय, हे चार प्रकारचे ट्रेसेस एका सिंगल प्लेनवरती पडलेले आहेत. बरोबर, आणि विथ काय तुमचा टाऊ एक्स वाय. टाऊ एक्स वाय म्हणजे काय, तुमचा शेअर ट्रेस ऑफ द एक्स वाय प्लेनवरती. बरोबर, म्हणजे एकापेक्षा जास्त जेव्हा तुमचे ट्रेसेस पडतात तर तुम्ही बायॲक्सियल किंवा ट्रायॲक्सियल ट्रेसेस म्हणता. बरोबर, ते जेव्हा तुम्ही कॅल्क्युलेशन करता त्या किंवा कन्सिडर करता त्यांना तेव्हा प्रिन्सिपल ट्रेसेस म्हणता. बरोबर, आता हे तुम्हाला कसे कॅल्क्युलेशन करायला लागतात, त्या डायरेक्ट फॉर्म्युले आहेत, त्याप्रमाणे आपण चेक करतो. नॉर्मल तुम्हाला फक्त त्याची डेफिनेशन विचारतात. पुढचा पार्ट बघू आपण, स्ट्रेशन डायग्राम फॉर द डक्टाईल मटेरियल. आता डक्टाईल म्हणजेच काय, जे ब्रिटल मटेरियल, सॉरी, जे माइल्ड स्टील असतं, MS असतं, ज्याच्यामध्ये प्लेन कार्बन स्टील म्हणून आपण जे कन्सिडर होतं, प्लेन कार्बन स्टील जे असतात, त्या स्ट्रेशन डायग्राम फॉर द डक्टाईल मटेरियल किंवा माइल्ड स्टीलसाठी होतो, त्याच्या आपण काय बघणार आहे आता, स्ट्रेशन डायग्राम. आता महत्त्वाचं काय, इथं तुमचा काय स्ट्रेन, बरोबर, स्ट्रेन वर्सेस स्ट्रेस घेतलेले आहे. आता स्ट्रेस म्हणजे काय, पहिली महत्त्वाची गोष्ट, एखाद्या मटेरियलवरती जेव्हा तुम्ही फोर्स टाकता, एक्सटर्नल फोर्स अप्लाय करता, त्याच्यामधून इंटरनल जे ट्रेसेस तयार होतात त्याला ट्रेसमध्ये, इंटरनल जे काय होतात ट्रेस असतो, बरोबर, इंटरनल जो पार्ट असतो त्यामध्ये काय होतात, ट्रेसेस तयार होतात. म्हणजे इंटरनल ज्या एक्सटर्नल फोर्स अप्लाय केला असतो त्याला काय करतात, अपोज करतात, त्याला तुम्ही ट्रेसेस म्हणता. बरोबर, आणि ट्रेसेस बरोबर जे एखाद्या मटेरियलवरती तुम्ही जर फोर्स ॲक्ट केला, त्यात ट्रेसेस तयार होतात, त्या ट्रेसेसमध्ये डिफॉर्मेशन म्हणजे त्याचा शेप आणि साईज काय होते, चेंज होते. बरोबर, उदाहरणार्थ हा O to A, बरोबर, पहिलं प्रोपोर्शनल लिमिट आहे. प्रोपोर्शनल लिमिटला आता महत्त्वाचं काय पाडलेलं आहे, स्ट्रेस इज प्रोपोर्शनल टू स्ट्रेन. याच्यापासून O to A ला काय डायरेक्ट स्ट्रेट लाईन आहे, परंतु काय होतं, जसं तुमचा ट्रेस वाढतोय त्याप्रमाणे त्याचं डिफॉर्मेशन होतं. डिफॉर्मेशन म्हणजे शेप आणि साईज काय होते, त्याची चेंज होते. आता ही शेप आणि साईज जेव्हा चेंज होते त्यावेळेस त्याला तुम्ही काय म्हणता, स्ट्रेन म्हणता. स्ट्रेनची डेफिनेशन काय, चेंज इन डायमेन्शन किंवा चेंज इन लेंथ किंवा चेंज इन डायमीटर असेल किंवा चेंज इन लीड थिकनेस काय असेल, चेंज इन डायमेन्शन डिवाइड बाय ओरिजिनल डायमेन्शन, दॅट इज कॉल्ड ॲज द स्ट्रेन. बरोबर, स्ट्रेस बरोबर स्ट्रेन जे असतं, तुम्हाला स्ट्रेस स्ट्रेन डायग्राम असते, त्यातला पहिला तुमचा O to A पार्ट असतो, तो तुम्हाला प्रोपोर्शनल लिमिट म्हणतो. प्रोपोर्शनल लिमिट म्हणजे काय आहे की त्याच्या O to A पर्यंत तुमचा स्ट्रेस बरोबर स्ट्रेन काय होतं, नॉर्मली चेंज होत जातो. बरोबर, इथं हुक्स लॉ ओबे होतो. हुक्स लॉ म्हणजे काय, हुक्स लॉ काय सांगतो की स्ट्रेस बरोबर स्ट्रेन जसं तुमचं ॲक्ट होतं, दॅट इज कॉल्ड ॲज द हुक्स लॉ. स्ट्रेस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द स्ट्रेन. बरोबर, पुढचं आहे तुमचा A to B, म्हणजे A to B पॉईंट आहे तुमचा इलॅस्टिक लिमिट. बरोबर, इलॅस्टिक लिमिट म्हणजे काय, इफ द लोड इज इंक्रीजेस between the A to B, the body will regain its original shape. बरोबर, when its load is removed.
A to B मध्ये तुमच्या इलॅस्टिक लिमिट राहतं B पर्यंत. तुम्ही एखाद्या प्रकारचा लोड टाकला, तुम्ही परत काढून घेतल्यानंतर ना त्याचे शेप आणि साईज परत काय होते, रिगेन होते. दॅट इज कॉल्ड एज द इलास्टिक लिमिट. बरोबर. परत तुमचा बी पॉईंट आहे. बी पॉईंट इज नोन ॲज द इलॅस्टिक सेकंड पॉईंट आहे तुमचा. अप्पर यील्ड पॉईंट मायस्टिक सी अप्पर यील्ड पॉईंट. यील्ड पॉईंट म्हणजे काय, इफ द मटेरियल इज स्ट्रेस्ड बियॉन्ड द पॉईंट बी, द प्लास्टिक स्टेज विल reaches to material, the start the yielding is known as the upper yield point. सी हा तुमचा अप्पर यील्ड पॉईंट आहे, डी हा तुमचा लोअर यील्ड पॉईंट आहे. यील्ड पॉईंट म्हणजे काय, की ज्यावेळेस तुम्ही मटेरियलवरती काय टाकताय, फोर्स टाकता, ट्रेसेस तयार होतात. त्या ट्रेसेसमुळे त्याच्यामध्ये प्लास्टिसिटी, जसं तुम्ही इलॅस्टिक लिमिट आहे तसं प्लास्टिक लिमिट राहतं किंवा प्लास्टिसिटी त्याच्यामध्ये दिसते. तुम्ही टाकलेला फोर्स त्याच्यामुळे त्याचं शेप आणि साईज काय होतं, परमनंट चेंज होतं. दॅट इज कॉल्ड ॲज द प्लास्टिक लिमिट किंवा यील्ड पॉईंट म्हणतो. हा अप्पर यील्ड पॉईंट आहे आणि हा खालचा लोअर यील्ड पॉईंट आहे, डी. बरोबर. आता लोअर यील्ड पॉईंट आणि अप्पर यील्ड पॉईंट म्हणजे काय आहे, की ज्या लिमिटला तुमचं स्ट्रेस स्ट्रेन चेंज होतंच, म्हणजे प्लास्टिक काय होतं, तुमचं प्लास्टिक डिफॉर्मेशन होतंच, परंतु त्याच्यामध्ये कमी किंवा जास्त, लोअरला तुमचं मिनिमम राहतं आणि हायर सीला तुमचं काय होतं, लोअर राहतं. सीला अप्पर राहतं आणि डीला तुमचं लोअर राहतं. त्यासाठी तुम्हाला अप्पर यील्ड पॉईंट आणि लोअर यील्ड पॉईंट दिलेलं आहे. पुढचं बघायला तुम्हाला अल्टिमेट ट्रेस पॉईंट. अल्टिमेट ट्रेस पॉईंट म्हणजे काय, म्हणजे मॅक्झिमम ट्रेस. परत तुमचं काय होतं, ज्यावेळेस तुम्ही फोर्सेस मॅक्झिमम अप्लाय करा त्याच्यावरती, त्याचं डिफॉर्मेशन पण वाढत जातं. ईपर्यंत अल्टिमेट, याच्यापर्यंत सहन करण्याची क्षमता कुठं राहते, ईपर्यंत राहते. या ई पॉईंटपर्यंत काय राहतं, त्याची सहन करण्याची म्हणजे मॅक्झिमम ट्रेसेस तुम्ही त्याच्यावरती अप्लाय करता आणि ते काय करतं, हे करतं, तो लोड प्रत्येक पण सस्टेन करतो. दॅट इज कॉल्ड द अल्टिमेट ट्रेस पॉईंट. पुढचा आहे ब्रेकिंग पॉईंट. त्यानंतर परत तुम्ही थोडा फोर्सेस त्यावरती ॲड केले तर त्या ई नंतर तुमचा एफ जो होतो ब्रेकिंग पॉईंटला, तिथं काय होतो, तुमचा जो पेसिमन आहे तो काय होतो, अल्टिमेट स्ट्रेस नंतर नेक फॉर्मेशन होतं. नेक फॉर्मेशन म्हणजे काय, शेप आणि साईज चेंज झालेली असते, त्यामुळे तिथं काय होतं, डायमीटर कमी होतो, त्याला नेक म्हणतो आपण. आणि त्याच्यामुळे काय होतं, क्रॉस सेक्शन एरिया कमी होत जातो आणि तो काय होतो, तो ब्रेक होतो. त्याला ब्रेकिंग पॉईंट म्हणू शकतो किंवा ब्रेकिंग ट्रेस पॉईंट म्हणतो. तो एफ राहतो. ओके. आता आपण पाहिलं स्ट्रेस डायग्राम फॉर द डक्टाइल मटेरियल. आता आपण बघायचं स्ट्रेस डायग्राम फॉर द ब्रिटल मटेरियल. टेस्ट अँड डायग्राम फॉर द ब्रिटल. आता ब्रिटल म्हणजे काय, जे ठिसूळ मटेरियल असतात त्याला तुम्ही काय म्हणता, ब्रिटल मटेरियल म्हणता. स्ट्रेस वर्सेस स्ट्रेन राहतात. बरोबर. जसा तुमचा खडू असतो किंवा तुमच्या बऱ्याच जे ठिसूळ मटेरियल म्हणतो आपण, कास्ट आयर्न म्हणतो, ज्याच्यामध्ये कार्बनचे पर्सेंटेज हायर असतात. बरोबर. ते मटेरियल काय असतात, सगळं ब्रिटल राहतात. आता ब्रिटल मटेरियल म्हणजे काय राहतं, ब्रिटल मटेरियलमध्ये तुमच्यामध्ये याच्यामध्ये त्याला तयार करण्यासाठी, म्हणजे तो पार्ट मॅन्युफॅक्चर करताना तुम्ही बघत असाल, डक्टाइल मटेरियलला तुम्ही काय करतात, पत्र तयार करू शकता, जेव्हा तार तयार करू शकता, अँगल तयार करू शकता. परंतु ब्रिटल मटेरियलपासून तुम्ही कुठल्याही प्रकारच्या वस्तू तयार करू नका. तेव्हा तुम्हाला ते मेल्ट करायला लागतं. आफ्टर मेल्टिंग पॉईंट त्याला काय होतं, तो तुम्ही कुठल्याही साचामध्ये टाकल्यानंतर ते काय होतं, तो साचा तयार होतो. बरोबर. त्यामुळे त्याची जी इलास्टिसिटी राहते ती फार कमी राहते. बरोबर. आपण बघू. ओके. स्ट्रेस स्ट्रेन डायग्राम फॉर द ब्रिटल मटेरियल. बरोबर. स्ट्रेस वर्सेस स्ट्रेन डायग्राम. O2 हा तुमचा ए पॉईंट राहतो. ए नंतर डायरेक्ट ब्रे पॉईंट आहे. तुमच्या काही प्रमाणामध्ये स्ट्रेस वर्सेस स्ट्रेन म्हणजे तुम्ही जसं फोर्सेस ॲक्ट करता त्याप्रमाणे ट्रेसेस चेंज होतात. ट्रेस वाढत जातो. जसा ट्रेस वाढत जातो तर डिफॉर्मेशन होतात. डिफॉर्मेशन म्हणजे त्याची स्वतःची शेप आणि साईज चेंज होत जाते अप टू या पॉईंटपर्यंत, एपर्यंत. बरोबर. त्यानंतरनं अप टू ब्रेकिंग पॉईंटपर्यंत तो काय होतो, नंतर मॅक्झिमम फोर्स टाकल्यानंतर तो तिथं ब्रेक होतो. दॅट इज कॉल्ड एज द ब्रिटल मटेरियल. ओके. हे तुमच्या ब्रिटल मटेरियलसाठीच काय राहतं, मर्यादित राहतं. आता पुढचा भाग बघायचा आहे वर्किंग ट्रेस. वर्किंग ट्रेसची डेफिनेशन आहे, वेन डिझाईन द मशीन पार्ट इज टू बी desirable to keep the traces lower than the maximum or the ultimate traces at which the failure of the material takes place. This trace is known as the working trace or the design trace. Okay.
म्हणजेच काय आहे की तुम्ही डिझाईन करताना कुठल्याही मशीनचा पार्ट असेल, कुठल्या मशीनचा कंपोनंट असेल, जेव्हा तुम्ही डिझाईन करता त्याच्यासाठी तुम्ही जो ट्रेस कन्सिडर करणार आहे, बरोबर, तो ट्रेस हा मॅक्झिमम ट्रेस किंवा अल्टिमेट ट्रेसपेक्षा काय पाहिजे, कमी पाहिजे डिझाईन करताना. त्यालाच तुम्ही काय म्हणता, वर्किंग ट्रेस किंवा डिझाईन ट्रेस असंही म्हणू शकता. बरोबर. फॉर एक्झाम्पल आता ही डायग्राम तुमची काय, अल्टिमेट ट्रेस म्हणजे तुमचे ई. बरोबर. इथे सपोज तुमचे 250 काय आहे, एम पी ए म्हणजे मेगा पास्कल. बरोबर. एम पी ए इथपर्यंत आहे आणि त्याच्यात खाली तुमचं कुठं राहील, इथे तुमचं सपोज 50 राहील, इथे 100 राहील, इथे तुमचं 200. 200च्या खाली कुठलाही तुम्ही ट्रेसेस घेतले त्याला वर्किंग ट्रेस किंवा डिझाईन ट्रेस घेता. बरोबर, म्हणू शकता त्याला. ठीक आहे. म्हणजे मटेरियल ब्रेक होण्याच्या अगोदरचे जे ट्रेसेस असतात जो तो सहन करू शकतोय त्याला तुम्ही वर्किंग ट्रेस किंवा डिझाईन ट्रेस म्हणू शकता. त्याच्याने तुम्ही डिझाईन करू लागतं. बरोबर. पुढे बघू आपण फॅक्टर ऑफ सेफ्टी. डिफाईन द फॅक्टर ऑफ सेफ्टी. फॅक्टर ऑफ सेफ्टी म्हणजे काय, मॅक्झिमम ट्रेस डिवाइड बाय द वर्किंग ऑर द डिझाईन ट्रेस. बरोबर. मॅक्झिमम ट्रेस म्हणजे काय, जे मॅक्झिमम तुमचे कंपोनंटला जे ट्रेसेस ॲक्ट होतात. बरोबर. मॅक्झिमम ट्रेसेस जे ॲक्ट होतात त्या ट्रेसेससाठी तुम्हाला मॅक्झिमम ट्रेस किंवा अल्टिमेट ट्रेस म्हणजे एखाद्या मटेरियल ब्रेक होण्यासाठी मॅक्झिमम ट्रेसची गरज पडते किंवा अल्टिमेट ट्रेसची गरज पडते. बरोबर. आणि वर्किंग ट्रेस किंवा डिझाईन ट्रेस नी तुम्ही डिझाईन करायला लागतं तर त्यावेळेस तुम्हाला फॅक्टर ऑफ सेफ्टी ही कन्सिडर करायला लागते. मॅक्झिमम ट्रेस किंवा अल्टिमेट ट्रेस डिवाइड बाय वर्किंग ट्रेस. बरोबर. हे वर्किंग ट्रेस राहतं. बरोबर. आता वर्किंग ट्रेस तुम्ही स्वतः कन्सिडर करायचं असतं. स्वतः म्हणजे आपल्याला दिलेलं असतं प्रॉब्लेममध्ये बरंचदा. आणि मॅक्झिमम ट्रेस तुम्हाला डिझाईन डाटा बुकमध्ये तुम्हाला मिळून जातो. प्रत्येक मटेरियलसाठी तुम्हाला प्रत्येक पार्टसाठी अल्टिमेट आणि मॅक्झिमम ट्रेस हा तुमचा डिफरंट राहतो. इन केस ऑफ द डक्टाईल मटेरियल दॅट इज द माइल्ड स्टील where the yield point is clearly defined as the factor of safety is based upon the yield traces. In such cases, the factor of safety, the yield point traces divided by the working or the design traces. In cases of the brittle material, the cast iron and the yield point is not well defined as the ductile material. ओके, अंडरस्टँड. म्हणजेच महत्त्वाचा पार्ट काय आहे तुमचा की बाबा ज्यावेळेस तुमचा डक्टाईल मटेरियल किंवा याचा पार्ट असेल तर तुम्हाला मॅक्झिमम ट्रेस बाय वर्किंग ट्रेस करतात आणि ज्यावेळेस तुमचं ब्रिटल मटेरियल असेल त्यावेळेस यील्ड पॉईंट डिवाइड बाय वर्किंग ट्रेस ऑर द डिझाईन ट्रेस कन्सिडर करतात. बरोबर. द फॅक्टर ऑफ सेफ्टी फॉर द फॅक्टर ऑफ सेफ्टी हा फार महत्त्वाचा पार्ट आहे. डिझाईन करताना प्रत्येक डिझाईनला FS म्हणजे फॅक्टर ऑफ सेफ्टी तुम्हाला कन्सिडर करावं लागतंच. पुढचा पार्ट बघू आपण. सिलेक्शन ऑफ द फॅक्टर ऑफ सेफ्टी. आता सिलेक्शन ऑफ द फॅक्टर ऑफ सेफ्टी म्हणजे काय आहे, सिलेक्शन ऑफ द फॅक्टर ऑफ सेफ्टी. फॅक्टर ऑफ सेफ्टी ज्यावेळेस तुम्ही सिलेक्ट करता त्या फॅक्टर ऑफ सेफ्टीला हाऊ टू सिलेक्ट म्हणजे कुठले पॉईंट कुठल्या गोष्टी तुम्हाला कन्सिडर करायला लागतं ते पाहू आपण. द सिलेक्शन ऑफ द प्रॉपर फॅक्टर ऑफ सेफ्टी युज्ड इन द डिझाईन any machine component depends upon the number of considerations such as the material, mode of manufacture, type of the traces, general service condition, shape of the parts. And before the selecting the proper factor of safety, the design engineer should be considered the following points. तुम्हाला फॅक्टर ऑफ सेफ्टी डिझाईन करताना मटेरियल, मोड ऑफ मॅन्युफॅक्चर, तुम्ही कसं त्याला कुठले मटेरियल तुम्ही वापरताय, कुठल्या प्रकारचं कशाप्रमाणे तुम्ही मॅन्युफॅक्चर करताय, टाईप ऑफ द ट्रेसेस कुठल्या प्रकारचे त्यावरती ट्रेसेस पडताय, त्यानंतर जनरल सर्व्हिस कंडिशन कुठल्या प्रकारचे तुम्ही सर्व्हिस कंडिशन त्याच्यामध्ये कन्सिडर करणार आहेत ते बघू शकता. त्यानंतर शेप ऑफ द पार्ट्स. शेप ऑफ द पार्ट्स म्हणतो तो किती मोठा आहे शेप आहे त्याचं, जे साईज किती त्यावर डिपेंड राहतं. बरोबर. आणि डिझाईन इंजिनियर जर तुम्हाला प्रॉपर डिझाईन करायचं असेल तर डिझाईन इंजिनियर खालचे पॉईंट कन्सिडर करता. द रिलायबिलिटी ऑफ द प्रॉपर्टीज ऑफ द मटेरियल अँड द चेंज ऑफ धीस प्रॉपर्टी ड्युरिंग द सर्व्हिसेस. बरोबर. द रिलायबिलिटी ऑफ द प्रॉपर्टीज ऑफ द मटेरियल अँड चेंज ऑफ द प्रॉपर्टी ड्युरिंग द सर्व्हिसेस हा एक महत्त्वाची गोष्ट आहे. रिलायबिलिटी ऑफ द टेस्ट रिझल्ट and the accuracy of the application, these result in the actual machine parts. The reliability of the applied load, तुम्ही टाकलेला लोड कुठला आहे, the certains in exact mode of failure, तुम्ही कशाप्रमाणे तो मोड कशाप्रमाणे फेल होतो पार्ट
ते एक तुम्हाला चेक करायला लागतं. एक्सटेंड सिम्प्लिसिटी ऑफ ॲझम्पशन, कुठल्या प्रकारचे तुम्ही ॲझम्पशन कन्सिडर केलेले आहेत. त्यानंतर एक्सटेंड ऑफ द लोकलाइज्ड ट्रेसेस, कुठल्या प्रकारचे लोकलाइज्ड ट्रेसेस तुम्ही कन्सिडर करताय. एक्सटेंड ऑफ द इनिशियल ट्रेसेस सेटअप ड्युरिंग द मॅन्युफॅक्चर, इनिशियल ट्रेसेस बऱ्याचदा येतात ते कन्सिडर करायला लागतात ड्युरिंग मॅन्युफॅक्चर करताना बरेच स्ट्रेस तुम्हाला त्यावरती ॲक्ट होतात. एक्सटेंड ऑफ द लॉस ऑफ द लाईफ इन द फेल्युलर ऑफर्स, लॉस ऑफ द लाईफ इन द फेल्युलर ऑफर्स, दॅट ऑल्सो यू शुड कन्सिडर. द लॉस ऑफ द प्रॉपर्टी इन द फेल्युलर, बरोबर. बऱ्याच ठिकाणी तुम्हाला काय होतं, बऱ्याच गोष्टी कन्सिडर करायला लागतात, त्याप्रमाणे तुम्हाला फॅक्टर ऑफ सेफ्टी चेक करायला लागते. आता नॉर्मली जे लोड्स असतात त्या लोडप्रमाणे बऱ्याच गोष्टी चेंज होतात. उदाहरणार्थ फॅक्टर्स टू बी रिझल्ट अननेसेसरी रिस्क ऑफ द फेल्युलर, द व्हॅल्यू ऑफ द फॅक्टर ऑफ सेफ्टी बेस्ड ऑन द ultimate strength to the different material and the type of the load in the given following table, बरोबर. प्रकार सेफ्टी लोड असेल तर लाईव्ह लोड असेल, शॉक लोड असेल, त्याप्रमाणे तुम्हाला इथं काय दिलेलं आहे, फॉलोइंग टेबल दिलेलं आहे. द डिफरंट मटेरियल अँड डिफरंट टाइप्स ऑफ लोड, ते व्हॅल्यू ऑफ द फॅक्टर ऑफ सेफ्टी हे नॉर्मली कन्सिडर करतात ॲज पर द मटेरियल, ॲज पर द लोड नॉर्मल. ओके. सिच्युएशन ऑफ द हायस्ट FOS म्हणजे फॅक्टर ऑफ सेफ्टी जनरली सिलेक्टेड whether the magnitude and the exact nature of the forces is unknown, the higher factor of safety is selected. म्हणजेच सिच्युएशन ऑफ द हायर ऑफ फॅक्टर सेफ्टी, जर तुम्हाला फॅक्टर ऑफ सेफ्टी हायर आहे, तुम्हाला जर कन्सिडर करायचे असतील त्यावेळेस तुम्ही मॅग्निट्यूड, whether the magnitude and the nature of the forces is unknown, जर तुम्हाला फोर्सेस आणि मॅग्निट्यूड त्याची माहिती नसतील एक्झॅक्ट, तर तुम्ही त्यावेळेस काय करता, हायर FOS निवडता, बरोबर. पॉसिबिलिटी ऑफ द इम्पॅक्ट आणि अनसीन सडन लोड्स, जर पॉसिबिलिटी ऑफ द इम्पॅक्ट अनसीन लोड असतील, म्हणजे तुम्हाला माहीत नसणारे लोड्स जर त्यावरती ॲक्ट होत असतील तर हायर फॅक्टर ऑफ सेफ्टी कन्सिडर करायला लागते. देअर आर द चान्सेस ऑफ द रेसिड्युअल अँड इनिशियल ट्रेसेस इन द कंपोनंट, द हायर ऑफ फॅक्टर ऑफ सेफ्टी विल बी कन्सिडर. देअर वेअर द very high risk of the life and the property in case of the failures, in case of the failure the higher factor of safety consider. The higher risk असेल of the life, बरोबर. एखादा व्यक्ती तिथे वर्क करतोय प्रॉपरली आणि त्या मशीनवरती करतोय, त्याचे हाय रिस्क असेल तर त्यावेळेस तुम्हाला हायर फॅक्टर ऑफ सेफ्टी कन्सिडर करायला लागतं. वेन द व्हेरी हाय रिलायबिलिटी द एक्सेप्ट फ्रॉम द कंपोनंट द हायर FOS इज कन्सिडर. whether the components are the non-accessible for the repairs, काही गोष्टी तुम्हाला रिपेअर करणं इम्पॉसिबल असेल काही कंपोनंटच्या, तर ते कंपोनंट तुम्हाला वन टाइम यूज असेल तर त्यावेळेस तुम्हाला हायर किंवा तुम्हाला मॅक्झिमम फॅक्टर हायर FOS सिलेक्ट करावं लागतं. ठीक आहे. नेक्स्ट पार्ट बघू आपण. स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन अँड कॉजेस अँड रेमेडीज आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये